नमस्कार, आपण बघत आहात WSU जनजनांची आवाज। विशेष बातमीमध्ये आपले स्वागत आहे। आपण आमच्या चॅनलला सबस्क्राइब नाही केले तर तुरंत करा, जॉईन बटनवर जाऊन सदस्य बनावा, आम्हाला आर्थिक सहयोग करा। तर बघूया आजची विशेष बातमी। नागराज मंजुळे लिखित आणि दिग्दर्शित झुंड हा चित्रपट लवकरच आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय। या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झालेला असून ट्रेलरने अनेक प्रेक्षकांची मने जिंकली आहेत। झुंड हा आगामी भारतीय हिंदी भाषेतील चरित्रात्मक क्रीडा चित्रपट आहे, जो स्लम सॉकर या NGOचे संस्थापक विजय बारसे यांच्या जीवनावर आधारित आहे। झुंड चित्रपटात प्रमुख भूमिका बिग बी अमिताभ बच्चन यांनी साकारली आहे। अमिताभ बच्चन हे एका निवृत्त क्रीडा शिक्षकाच्या भूमिकेत दिसणार असून त्याबरोबरच सैराटमधील परशा म्हणजेच आकाश ठोसर आणि आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरु, किशोर कदम, तानाजी गळगुंडे, सोमनाथ अवघडे, विकी कडियान, गणेश देशमुख आणि अभिनय राजसिंग हेही एका आगळ्या वेगळ्या भूमिकेत दिसणार आहेत। झुंड हा चित्रपट भूषण कुमार, कृष्ण कुमार, राज हिरेमठ, सविता राज हिरेमठ, नागराज मंजुळे, गार्गी कुलकर्णी आणि मीनू अरोरा यांनी प्रोड्यूस केला आहे। तसेच डिस्ट्रीब्युशन हे झी स्टुडिओने केलं आहे। झुंड या चित्रपटाचं छायांकन सुधाकर रेड्डी यक्कंती यांनी केलं असून संकलन हे कुतुब इनामदार आणि वैभव दाभाडे यांनी केलं आहे। चित्रपटासाठी म्युझिक अजय आणि अतुल यांनी दिलं आहे। झुंड या चित्रपटाची शूटिंग 2018 मध्येच नागपूर येथे झाली।